बघण्यासाठी प्रभूभूमी चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. दिंडोरी जिल्हा बँकेच्या जाचक अटी व सक्तीच्या वसुलीच्या नियमांमुळे शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ आली असून जिल्हा बँकेने जाचक अटी रद्द करून थकबाकीदार शेतकऱ्यांकडून समन्वयाने वसुली करावी अशी मागणी दिंडोरी तालुक्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. शेतकऱ्यांना जगावे कसे हा प्रश्न आता त्यांच्यासमोर उभा असताना जिल्हा बँकेने सक्तीची वसुली मोहीम सुरू केली आहे. त्यात घेतलेल्या मुद्दलापेक्षा तिप्पट रक्कम सक्तीने वसूल करण्याचे धोरण आखले असून शेतकऱ्यांनी ती रक्कम भरली नाही तर जमिनी निलाव करण्याबाबत धमकीचे पत्र दिले जातात. काही शेतकऱ्यांनी नातेवाईकांकडून घेतलेले मुद्दला एवढी रक्कम उसनवारीतून जमा करून समन्वयातून कर्ज भरण्याची तयारी देखील दाखवली, परंतु जिल्हा बँक याला दाद देत नसून शेतकऱ्यांच्या जमिनी लिलाव करण्याची धमकी दिली जातात. या धोरणाला शेतकरी वैतागले असून उदरनिर्वाह करण्यासाठी शेतीच राहिली नाही तर आम्ही जगू का उपयोग आहे असा सवाल आता उपस्थित करून आत्महत्या करण्याचा इशारा जिल्हा बँकेला दिला असून याला सर्वस्व जबाबदार जिल्हा बँकेचे अधिकारी असतील असे प्रतिपादन शेतकऱ्यांनी केले आहे. शेतीसाठी कर्ज घेतलेले होते, त्याची नंतर 9 आणि 10 मध्ये ऐन वादळानं वादळामध्ये 2009 आणि 10 मध्ये बाग आमचे पूर्ण उद्ध्वस्त झाले आणि दोन्ही वर्ष आम्हाला शासनाकडून नुकसान भरपाई मिळाली आणि त्या वैतकात आम्ही बाग तोडून टाकली. आतापर्यंत आम्हाला कर्ज भरता आले नाही, त्यामुळं आमचं शेती म्हणजे आमचं स्वतःचंच बाग लावणं अवघड पडलं आणि सतत 3 महिने पाऊस आपला जुलै ऑगस्टमध्ये आणि ही धरणालगतची शेती असल्यामुळं पाऊस जास्त असल्यामुळं 2 महिने काही करता येत नाही आणि नंतर त्या उन्हाळ्यामध्ये आमचा मे महिन्यामधलं धरणातलं पाणी काढून नेलं जातं बरोबर म्हणजे त्याच्यामध्ये आम्हाला भरणा भरता येत नाही, कुठली शेती करता येत नाही. त्याच्यामुळं आम्हाला जे उत्पन्न मिळते ते 50% जास्त भेटते, त्याच्यामुळं आम्हाला कर्ज फेड करणं अशक्य झालं आहे. त्याच्यानंतर गारपीट झालेली आहे, इतर बऱ्याचशा नुकसानी झालेले दरही वर्षी आणि 5 वर्षातून काहीतरी एकदाच एकच वर्ष असेल त्याचं थोडीफार उत्पन्न मिळते असं. त्याच्यामध्ये आम्हाला घर खर्च किंवा इतर काही घेणं देणं काही लग्न कार्य करायला थोडीफार ते 1 वर्षाची मदत होते आणि कर्ज सतत गेलं आणि शासनानं आम्हाला संपूर्ण कर्जमाफी देऊ अशा घोषणा करीत गेले. त्याच्यामुळं आम्हालाही तिथे थोडंसं भरायला ना म्हणजे अडचणीत येत गेल्या आणि भरलं नाही. आता आम्ही थोडंफार जमीन विक्री करून किंवा नातेवाईकातून देऊ किंवा जमीन गहाण ठेवू, मुद्दल कर्ज थोडंफार भरायला तयार मुद्दल कर्ज. पण एमडी साहेब जिल्हा बँकेचे त्यांनी डायरेक्ट चौपट आमच्या कर्जाच्या 17 लाखाच्या चौपट म्हणजे 52 लाख रुपये केले. त्याच्यामुळं आज आम्हाला 52 लाखात भरायची नाही, आम्हाला मुद्दलापर्यंत कसं तरी पुढे तुकडा आम्ही भरून आमच्या शेती जमीनचा आहे ना लिलाव करू नये किंवा आम्ही एखादं एक कर्ज मी कधी 1 एकर विकू का त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे आमची भागणूक होईल शेती राहील येणं नाहीला जाणे म्हटलं तर आम्हाला मजूर करावं लागेल आणि आम्ही हे होऊ. त्याच्यामुळं आमचं कसं आहे आत्महत्याचं हे शासन आणि सरकार आत्महत्या प्रवृत्त करते, आत्महत्या करावं लागेल हे सांगता येत नाही. जबाबदार आहे ना सरकार आणि बँकार आहे जिल्हा बँक आणि इतर बँका आहे 25-30% करू राहिलेले राष्ट्रीयकृत बँक तसं याने करायला पाहिजे. आमचं मुद्दलाच्या 25-30% रक्कम घेऊन राहिली तसं येणे पर्यायला आम्ही मुद्दल का होईन भरायला तयार आहे. आम्ही प्रशासकापर्यंत जाऊन आलेलो आहे, याची सर्वशी जबाबदारी सरकारनं आणि बँकेने घ्यावी एवढीच विनंती. ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा.